म्हणून म्हणती गणेश तू संमत सर्व शास्त्रास मंगल रूपा भालचंद्रा हे शारदे वाग्विलासिनी तू शब्दसृष्टीची स्वामिनी तुझे अस्तित्व म्हणून व्यवहार चालती जगताचे तू ग्रंथकाराची देवता तू भूषण देशाचे सर्वथा तुझी अवघ्यात अगाध सत्ता नमो तुझसी जगदंबे हे पूर्ण ब्रह्मा संतप्रिया हे सगुण रूपा पंढरीराया कृपार्णवा परमसदया पांडुरंगा नरहरे तू अवघ्यांचा सूत्रधार तुझी व्याप्ती जगभर अवघी शास्त्रे विचार करती तुझ्या स्वरूपाचा पुस्तक ज्ञानी जे कोणी त्या तू न गवसती चक्रपाणी त्या अवघ्या मूर्खांनी शब्दवाद करावा तुला जाणती एक संत बाकीचे होती कुंठित तुला माझा दंडवत आदरे हा अष्टांगी हे पंचवक्त्रा शंकरा हे नररुंड मालाधरा हे नीलकंठा दिगंबरा ओंकार रूपा पशुपते तुझे नाम ज्याचे ओठी त्याचे दैन्य जाय उठाउठी ऐसा आहे धूर्जटी महिमा तुझ्या नावाचा तुझ्या चरणा वंदून मी हे स्तोत्र करीतो लेखन याच करावे साह्य पूर्ण तू सर्वदा नीलकंठा आता वंदू अत्रिसुता इंदिरा कुलदैवता श्री तुकारामादि सकल संता देवी अवघ्या भाविकांची जय जयाजी साईनाथा पतित पावना कृपावंता तुझ्या पदी ठेवितो माथा आता अभय अचुदे तू पूर्ण ब्रह्मा सौख्यधामा तूची विष्णू नरोत्तमा अर्धांगीची ज्याची उमा तो कामारी भूतकी तू नरदेहधारी परमेश्वर तू ज्ञान नभीचा दिनकर तू दयेचा सागर भवरोगा औषधी तू हीन दीना चिंतामणी तू तव भक्तां स्वर्धुनी तू बुडतियांना भव्य तरणी तू भीतांसी आश्रय जगाचे आद्य कारण जे का विमल चैतन्य ते तुम्हीच आहा दयाघन विश्व हा विलास तुमचाची आपण जन्मरहित मृत्यूहीना आपणा प्रत तेच अखेर कळून येत पूर्ण विचारे शोधिता जन्म आणि मरण ही दोन्ही अज्ञानजन्य दोहोपासून अलिप्त आपण मुळीच महाराजा पाणी झऱ्यात प्रगटले म्हणून का तेथ उपळले ते पूर्वीच होते पूर्ण भरले आले मात्र आतुनी हातेत आले जीवन म्हणून लाघले अभिधान जरा ऐसे तिज लागून जलाभावी खातची लागला आणि आटला हे मुळी ठावेन जला का की जल खातेला देत नव्हते महत्वमुळे खातेची मात्र अभिमान जीवनाचा परिपूर्ण म्हणून ते आटता दारुण दैन्यावस्था येतिसी नरदेह ही खात खरी शुद्ध चैतन्य विमलवारी खाचा अनंत होती जरी तरी न पालट कोयाचा म्हणून अजन्मा आपण